वेलकम स्टुडंट्स. या तासामध्ये मी तुम्हाला क्वेश्चन पेपर पॅटर्न जो आहे ना 2020 त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तुमचा जो क्वेश्चन पेपर पॅटर्न आहे तो बोर्डाचा, त्या ठिकाणी ना 4 सेक्शन असणार आहेत. सेक्शन ए, सेक्शन बी, सेक्शन सी आणि सेक्शन डी. 4 सेक्शन आहे. पहिला जो सेक्शन आहे सेक्शन ए, याच्यामध्ये MCQ मल्टिपल चॉईस क्वेश्चन ज्याला म्हणतो आपण ते प्रश्न आहेत आणि VSA म्हणजे व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स. जसं आपण मराठीमध्ये ऑब्जेक्टिव्ह म्हणतो किंवा एका वाक्यात उत्तरे द्या असे जे प्रश्न असतात की नाही, तर ते या प्रश्नामध्ये विचारले जाणार आहेत. तर MCQ जो आहे ना, तर त्या ठिकाणी एक MCQ साठी 1 मार्क आहे. सो 1 मार्क फॉर ईच. ओके. आणि MCQचा क्वेश्चन नंबर 1 असणार आहे तुम्हाला. या ठिकाणी टोटल किती MCQ असणार आहेत, तर 1 ते 10, 1 to 10 म्हणजे 10 MCQचा पहिला प्रश्न असणार तुम्हाला. पहिल्या प्रश्नामध्ये 10 MCQ असतील आणि त्याच्यासाठी 10 मार्क्स असतील. तुम्हाला माहिती आहे टोटल 70 मार्काचा जो तुमचा क्वेश्चन पेपर आहे, 30 मार्क तुम्हाला प्रॅक्टिकलसाठी आहेत, हो की नाही. तर या ठिकाणी 70 पैकी 10 मार्क हे तुम्हाला MCQला आहेत. तर या ठिकाणी 10 MCQ तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर VSA आहे, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. अगेन 1 मार्क ईच, प्रत्येक एका उत्तराला 1 मार्क. अशा प्रकारे ऑब्जेक्टिव्ह असा हा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी बघा याच्यामध्ये पण जसे MCQ हे 10 कंपल्सरी आहेत की तुम्हाला सोडवायचे, तसे VSA हा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2 म्हणजे क्वेश्चन नंबर 2 हा सुद्धा कंपल्सरी आहे ना. तर या ठिकाणी सर्व ते क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे आहेत. ते किती क्वेश्चन्स आहेत, तर 1 to 8 8 प्रश्न तुम्हाला असे राहणार आहेत की ज्याचे उत्तर हे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत. म्हणजे जसं एका वाक्यात उत्तर द्या आपण म्हणतो तसं अगदी छोटंसं असं उत्तर याचं असणार आहे. आणि हे 8 प्रश्न आहेत जे कंपल्सरी आहेत तुम्हाला सोडवायचे. आणि ते पुन्हा 8 प्रश्नाला 8 मार्क्स आहेत, बिकॉज ईच क्वेश्चन कॅरीज 1 मार्क. ओके. तर अशा प्रकारे 10 आणि 8 18. तर हा जो सेक्शन ए आहे की नाही, सेक्शन एमध्ये जे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत तर 10 MCQ साठी आणि 8 मार्क्स जे आहेत ते व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चनसाठी. अशा प्रकारे सेक्शन ए तुमचा 18 मार्काचा आहे. समजलं ना. 70 पैकी 18 मार्क्स तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसाठी आहेत. त्यानंतर दुसरा सेक्शन आहे सेक्शन बी. आता या ठिकाणी बघा सेक्शन बी म्हणजे शॉर्ट आन्सर 1 असं दिलेलं आहे. तर 1 म्हणजे पहिला प्रकार असं शॉर्ट आन्सरचा आहे ना. तर SA1 त्याला असं म्हटलेलं आहे. सेक्शन बी हा SA1चा आहे. तर या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहेत. सो ईच क्वेश्चन इट कॅरीज 2 मार्क्स ना. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहेत. लक्षात ठेवायचं 2 मार्काचा SA1 आहे हां. SA1 टाईप जो आहे 2 मार्काला प्रत्येक प्रश्न आहे. इथे किती प्रश्न असणार आहेत तुम्हाला परीक्षेला, क्वेश्चन नंबर 3 to क्वेश्चन नंबर 14 है ना. म्हणजे प्रश्न 3 ते प्रश्न 14 है ना. हे सगळे प्रश्न 2-2 मार्कांसाठी त्या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील सेक्शन बी मध्ये. आता या ठिकाणी टोटल क्वेश्चन आहे 12. तुम्ही बघा 3 ते 14 मोजले ना, तर एकूण प्रश्न किती होतात 12. पण या ठिकाणी ऑप्शन्स आहेत, तुम्हाला 12 पैकी 12 नाही सोडवायचे, आलं का लक्षात. तर 12 पैकी फक्त तुम्हाला 8 प्रश्न सोडवायचे आहेत. लक्षात आलं का. 12 पैकी 8 प्रश्न सोडवायचे आहेत. तर अटेम्प्ट एनी 8 असं या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला 8 प्रश्न सोडवायचे आहेत. आता बघा 8 प्रश्न आहे आणि प्रत्येकाला 2 मार्क आहे. म्हणजे किती झाले मग 8 2 16 है ना. तर 16 मार्कांसाठी हा तुमचा सेक्शन बी असणार आहे, आलं लक्षात. तर अशा प्रकारे 18 मार्क सेक्शन ए, 16 मार्क जे आहे ते सेक्शन बीला आहेत. त्यानंतर सेक्शन सी आहे बघा. सेक्शन सी मध्ये ज्याला SA2 म्हणायचं, म्हणजे हा पण शॉर्ट आन्सरच आहे. शॉर्ट आन्सर असणार क्वेश्चन आहे, SAQ2 म्हटलेला आहे. तर ह्या दोन्हीमध्ये फरक एवढाच आहे बघा की हा SA1 2 मार्काचा प्रश्न आहे, तर SA2 मध्ये 3 मार्काचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. सो ईच क्वेश्चन कॅरीज 3 मार्क्स. या ठिकाणी क्वेश्चन नंबर 15 हां. आता इथे 14 प्रश्न झाले ना. 15व्या प्रश्नापासून 26व्या प्रश्नापर्यंत 15 ते 26 हे जे प्रश्न आहेत की नाही, हे प्रत्येक प्रश्न 3 मार्काचा असे विचारले जातील तुम्हाला. तर या ठिकाणी सुद्धा टोटल क्वेश्चन 12
12 प्रश्न असणार आहे बघा. 15 ते 26 मोजा तुम्ही, हे 12 प्रश्न होता. इथे पण तुम्हाला 12 पैकी फक्त 8 प्रश्न सोडवायचे. सो यू हॅव टू अटेम्प्ट ओनली 8 है ना. तो एनी 8 यू कॅन सॉल्व. हां, तर या ठिकाणी 8 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला 3 मार्क. मग की झाले इथं 8 त्रिक 24. तर 24 मार्कांसाठी तुमचा हा सेक्शन सी असणार आहे. आलं लक्षात तुम्हाला. तर सेक्शन सी हा 24 मार्काचा आहे, सेक्शन बी 16 मार्काचा आहे, सेक्शन ए 18 मार्काचा आहे. आता शेवटचा जो आहे तो आहे सेक्शन डी है ना. सेक्शन डी ज्याला LAQ म्हटलेले म्हणजे लॉंग आन्सर क्वेश्चन. आता लॉंग म्हणजे या शॉर्टपेक्षा थोडंसं त्याचा उत्तर जे आहे ते मोठं असणार आहे. लॉंग आन्सर क्वेश्चन आहे आणि 4 मार्क्स इच. प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क असणार आहे. आले लक्षात तुम्हाला. आता या ठिकाणी बघा, क्वेश्चन नंबर 27 टू क्वेश्चन नंबर 31, टोटल क्वेश्चन 5. असे 27 ते 31 असे 5 प्रश्न LAQ म्हणून तुम्हाला विचारले जातील आणि 5 पैकी तुम्हाला 3च प्रश्न सोडवायचे. सो यू हॅव टू अटेम्प्ट एनी 3 आउट ऑफ दिस 5. ओके. सो 3 क्वेश्चन्स यू हॅव टू अटेम्प्ट आणि 4 ईच क्वेश्चन कॅरीज 4 मार्क्स. मग या ठिकाणी काय झालं, 4 त्रिक 12 म्हणजे सेक्शन डी जो आहे की नाही, हा सेक्शन डी आहे, हा किती मार्कांसाठी आहे, 12 मार्कांसाठी. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या मार्कांची जर बेरीज केली आपण, 18, 16, 24, 12 हा 70 मार्काचा प्रश्न होईल. या ठिकाणी मी हे विदाऊट ऑप्शन मार्क्स दिलेले आहेत. तर विथ ऑप्शन 98 मार्काची प्रश्नपत्रिका असते. तर विथ ऑप्शन्स म्हणजे जसं इथे तर 12 प्रश्न आहेत की नाही, मग 12 त्रिक 36, इथे जर 36 घेऊ शकतो आपण अशा हिशोबाने ना. तर त्या ठिकाणी अगदी मी तुम्हाला सोप्यात सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा नेहमी 12 पैकी 8 तुम्हाला सोडवायचे आहेत. सेक्शन सी मध्ये 8 लिहा, सेक्शन डी मध्ये 3च सोडवायचे आहेत, सेक्शन बी मध्ये 8 सोडवायचे आहेत आणि सेक्शन ए मध्ये जे VSA आहे ते सुद्धा 8 आहेत. राहील ना लक्षात. तर अशा प्रकारे एका वाक्यात उत्तरे द्या आहे 8 आहेत. 2-2 मार्काचे 8 सोडवायचे, 3-3 मार्काचे पण 8 सोडवायचे आहेत. फक्त या ठिकाणी ज्या MCQ आहेत ते 10 आहेत आणि LAQ तुम्हाला 3च सोडवायचे आहेत. आलं लक्षात तुम्हाला. अशा प्रकारे साधारणतः तुमचा जो क्वेश्चन पेपर पॅटर्न आहे हा अशा प्रकारचा आहे. आता काही नियम मी तुम्हाला सांगणार आहे की जे उत्तरपत्रिका लिहिताना त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. बघा, MCQच्या बाबतीत मी तुम्हाला हा नियम सांगते. तर बघा, फॉर ईच MCQ करेक्ट आन्सर मस्ट बी रिटन अलॉंग विथ इट्स अल्फाबेट. खूप महत्त्वाचा असा हा नियम आहे, तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा परीक्षेला हा प्रश्न सोडवता, MCQचं जे आन्सर तुम्ही लिहिता ना, दॅट आन्सर इट शुड बी रिटन अलॉंग विथ इट्स अल्फाबेट. एक उदाहरण मी या ठिकाणी सोडून दाखवलेलं आहे. समजा हा एक MCQ आहे, हाऊ मेनी क्रोमोझोम्स आर फाउंड इन अ टिपिकल ह्युमन सेल है ना. मानवी पेशीमध्ये किती गुणसूत्र असतात. आता इथे नीट वाचायचं, हाऊ मेनी पेअर्स शब्द नाही विचारलेला, हां, हाऊ मेनी क्रोमोझोम शब्द विचारलेला आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी ABCD 4 पर्याय दिलेत की नाही, 4 ऑप्शन्स. पहिला ऑप्शन 22चा, दुसरा 23 आहे, तिसरा 44 आहे आणि चौथा आहे 46 आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ABCD मध्ये. आता क्रोमोझोमची संख्या विचारली म्हणजे ही 46 आहे, तुम्हाला माहिती आहे ना, 46 गुणसूत्र आहेत. तर या ठिकाणी बघा 46 गुणसूत्राचा पर्याय त्याचा अल्फाबेट कोणता आलेला आहे, या ठिकाणी D आलेला आहे की नाही. तर या ठिकाणी ॲन्सर असं लिहिताना तुम्ही समजा आता ही पहिली रिकामी जागा असेल तर इथं तुम्हाला ॲन्सर नंबर 1 म्हणजे पहिल्या MCQचं उत्तर लिहिताना D पण लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे अल्फाबेट पण लिहायचं आहे आणि ते उत्तर पण पूर्ण लिहायचं तुम्हाला. मग मी तर म्हणते शक्यतो आहे ना, ती जी रिकामी जागा जी दिलेली आहे ती तुम्ही कंप्लीट लिहून जिथं तो आता या ठिकाणी हा ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चनच एक प्रकारे विचारलेला आहे, पण काही MCQ असे मध्ये कुठेतरी उत्तर लिहायचं असतं की नाही, तर त्या ठिकाणी तो शब्द लिहून त्याला अंडरलाईन करून पूर्ण वाक्य तुम्ही लिहू शकता है ना. आणि नाही तुम्हाला असं शॉर्टमध्ये लिहायचं आहे तर पहा, तुम्ही समजा फक्त D असं लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळणार नाही, किंवा फक्त 46 ॲन्सर इज इक्वल टू 46 असं लिहिलं तरी मार्क मिळणार नाही. हां, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला हा जो अल्फाबेट आहे इथं D आहे तर तुम्ही इथं Dच लिहायचं आहे. आलं लक्षात.
समजा बी उत्तर असेल एखाद्या प्रश्नाचं तर बी लिहून ते उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. राहील का लक्षात आता? तर अशा प्रकारे लक्षात ठेवा, यू हॅव टू राईट द करेक्ट आन्सर अलॉंग विथ द अल्फाबेट्स. जो काही अल्फाबेट असेल ABCD पैकी जो अल्फाबेट असेल तो तुम्हाला कंपल्सरी लिहायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर आहे MCQ बद्दलच आहे. ओनली फर्स्ट अटेम्प्ट विल बी कन्सिडर्ड फॉर इव्हॅल्युएशन. इव्हॅल्युएशन म्हणजे मूल्यांकन करण्यासाठी, मूल्यमापन करण्यासाठी. आता काय होतं बघा, फर्स्ट अटेम्प्ट म्हणजे तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये जेव्हा पहिल्यांदाच तुम्ही हा MCQचा प्रश्न सोडवलेला असेल तर तो प्रश्न तिथेच तपासला जाईल. पहिल्या पानावर म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा तो प्रश्न सोडवलेला आहे, पहिल्या वेळेस सोडवलेला आहे, तिथेच जे काही बरोबर असतील ते मार्क्स त्या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. काही मुलं काय करतात, ठीक आहे पहिल्यांदा हा प्रश्न सोडवला, नंतर सेक्शन बी मधले काही सोडवले, सेक्शन सी मधले सोडवले आणि पुन्हा डबल MCQचा प्रश्न लिहिला. काही मुलं लिहितात 2-2, 3-3 वेळेस MCQ लिहून ठेवतात. त्यांना काय वाटतं की जिथे बरोबर असेल तिथे मार्क देतील. पण लक्षात ठेवा, हा प्रश्न तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. लक्षात आलं? तुम्ही नंतर जरी लिहिला तर तो तपासला जाणार नाही. पहिल्या वेळेस जेव्हा तुम्ही MCQ लिहाल तो जसा असेल तसा, बरोबर असेल चूक असेल तोच तपासला जाईल आणि तेच मार्क तुमचे टोटल करताना कॅरी केले जातील. दुसऱ्यांदा लिहिलेलं कितीही बरोबर असेल तर ते मार्क तुमचे गृहीत धरले जाणार नाहीत. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून लक्षात ठेवा, इथे पहिला प्रश्न तुम्ही सोडवतात विचारपूर्वक त्याच पानावर पूर्ण तो प्रश्न सोडवा. पुन्हा डबल लिहिण्याचा प्रयत्न करू नका, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. ठीक आहे, तर एकदाच तो प्रश्न तुम्ही सोडवा. नंतर VSA बद्दल काही सांगते तुम्हाला. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन जे आता ते व्हेरी शब्द आलेला आहे, एका वाक्यात उत्तरे द्या, अशा प्रकारचे प्रश्न असतात. सो हिअर मार्क मस्ट नॉट बी गिव्हन इन फ्रॅक्शन, दॅट इज सपोज हाफ मार्क, असे सूचना एक्झामिनरला दिलेल्या आहेत. याचा अर्थ काय होतो पहा, तुम्ही एका वाक्यात उत्तरे द्यामध्ये जे उत्तर लिहिलेलं आहे, समजा त्या उत्तराचं अर्धा भाग तुम्ही लिहिलाय, अर्धा भाग लिहिला नाही तर आम्हाला तिथे अर्धा मार्क देण्याची मुभा नाही. एक तर डायरेक्ट आम्ही चूक करून तिथं 0 द्यायचं आहे, किंवा तुम्ही जर पूर्ण उत्तर लिहिलं असेल तर कंप्लीट 1 मार्क द्यायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चनला अर्धा मार्क देणार नाही. तुम्हाला वाटेल की चला मला पूर्ण उत्तर आलं नाही, अर्ध उत्तर लिहिलं तर आम्हाला सर किंवा मॅडम 1 मार्क नाही तर अर्धा मार्क तरी देतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चनला तुम्हाला अर्धा मार्क मिळणार नाही. मिळाला तर कंप्लीट 1 मिळेल जर तुम्ही पूर्ण उत्तर लिहिलं असेल, नाही तुमचं जर उत्तर अर्धवट जरी असेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला 0 मार्क जे आहे तो दिला जाईल. हे लक्षात ठेवा. आपण हा जो प्रश्न आहे ॲक्च्युली खूप छोटंसं उत्तर त्याचं असणार आहे. सो धिस VSA इट शुड हॅव द एक्झॅक्ट आन्सर. जे उत्तर आहे अपेक्षित आहे ते उत्तर तुमचं त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं पाहिजे. अँड दॅट आन्सर इज ऑलवेज व्हेरी शॉर्ट. छोटंच असणार आहे, मोठं असणार नाही. 1 मार्काच्या हिशोबानेच तो प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. आता एक्झाम्पल या ठिकाणी एक सांगते तुम्हाला. समजा असा एक प्रश्न आहे VSA, व्हॉट हॅपन्स ड्यू टू इन्क्रीज इन कार्डियाक आउटपुट. कार्डियाक आउटपुट जर इन्क्रीज झाला, वाढला तर काय होईल? त्याचं उत्तर एकच आहे, सिस्टॉलिक प्रेशर इन्क्रीजेस. बरोबर, हे एवढं एकच उत्तर आहे. हे एवढे 3 शब्द लिहिले तरी 1 मार्क तुम्हाला मिळतील. फार फार तुम्ही काय लिहू शकता, ड्यू टू इन्क्रीज इन कार्डियाक आउटपुट देअर इज इन्क्रीज इन सिस्टॉलिक प्रेशर. असं एका वाक्यात सुटसुटीत असं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी 1 मार्क जो आहे तो ते तुम्हाला मिळेल. लक्षात? हे झालं VSA बद्दल. त्यानंतर बघा LAQ बद्दल आहे. आता LAQ म्हणजे हा फारच मोठा प्रश्न आहे, असा काही समज तुम्ही करून घ्यायचा नाही. 4 मार्काला हा प्रश्न आहे, तर 4 मार्काच्या हिशोबानेच आपल्याला ते उत्तर लिहायचं आहे. तो काही असा 8 मार्काचा 10 मार्काचा फार मोठा प्रश्न नाही. कसं काय करायचं या ठिकाणी बघा, द आन्सर ऑफ दिस LAQ इट शुड नॉट बी सो लॉंग. खूप अगदी 4-5 पानं काहीतरी लिहित बसायचं असं नाही आहे. सो यू हॅव टू मॉडिफाय द लेंथ ऑफ द आन्सर अँड व्हॉट इज एक्सपेक्टेड. तर जे काही प्रश्नामध्ये विचारलेलं आहे ना, काय एक्झामिनरला एक्सपेक्ट आहे हे तुम्ही विचारपूर्वक लिहायचं आहे. आणि जे महत्त्वाचं आहे तेवढंच उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. खूप लेंदी असं ते उत्तर लिहायचं नाही. आता साधारणतः पहा, 1.5 पान उत्तर सफिशियंट आहे. 4 मार्क असेल किती? 1.5 पान. सो राईट अबाउट 1.5 पेज सफिशियंट आहे.
प्रश्न एकदा सोडून दोनदा वाचा. जेवढं विचारलं तेवढंच लिहा. जे विचारलं नाही ते तुम्ही कितीही लिहिलं तरी त्याला मार्क देता येणार नाही. त्या ठिकाणी फक्त सीन म्हणून लिहिलं जातं, तिथं तुम्हाला मार्क देता येत नाही. परंतु प्रश्नामध्ये जे काही विचारलं ते नीट वाचा. एकदा प्रश्न वाचून जर तुम्हाला त्याचा अर्थ कळला नाही ना, पुन्हा पुन्हा 2 वेळेस तो प्रश्न वाचा आणि मग त्याचं उत्तर लिहायला सुरुवात करा. आधी मनामध्ये ठरवा की तुम्हाला काय लिहायचं आहे. आलं का लक्षात? काय विचारलं आहे, तुम्हाला काय लिहायचं आहे त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करा. आणि 1.5 पेज उत्तर सफिशियंट आहे. आता LAQ मध्ये आपल्या बायोमध्ये तर बहुतेक असे प्रश्न असतातच की छोटासा डायग्रॅम वगैरे त्या ठिकाणी असतो. तो डायग्रॅम तुम्ही काढू शकता. डायग्रॅमला पण त्या ठिकाणी मार्क्स असतील, तर डायग्रॅमचे मार्क्स पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही थोडं विचारपूर्वक हा प्रश्न सोडवायचा आहे आणि दुसरे जाते. ओके स्टुडंट. त्यानंतर महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं, तुम्हाला माहिती आहे की यावर्षी बऱ्याच चॅप्टरमध्ये पोर्शन्स जे ते डिलीट झालेले आहेत. तुमच्याकडे मटेरियल आलेलंच असेल ते डिलीट झालेलं आहे की नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला तुमचा जो कंटेंट आहे, इंडेक्स आहे ना, त्याबद्दल थोडंसं सांगणार आहे बघा. तर पहिला चॅप्टर आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लेन. याच्यामध्ये पण थोडासा पार्ट डिलीट झालेला आहे, थोडासा, अगदी काही जास्त नाही आहे. या ठिकाणी मार्क्स बघा, कदाचित तुमच्याकडे असे हे नसेल तर तुम्ही तुमच्या माहितीसाठी मी पुन्हा सांगते. पहिला धडा जो आहे ना, मिनिमम 6 मार्काचे प्रश्न याच्यावर राहतील आणि विथ ऑप्शन्स म्हणजे मॅक्झिमम किती मार्क्स राहतील? 8. पहिला धडा जर तुम्ही व्यवस्थित केला तर 70 पैकी 8 मार्काचे उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. हां, तसाच हा दुसरा धडा आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स. याच्यातलं पण अगदी थोडासा पोर्शन डिलीट झालेला आहे. तो उर्वरित पोर्शन सर्व आहे परीक्षेला. तर याला सुद्धा मिनिमम 6 मार्क्स आहेत आणि मॅक्झिमम 8 मार्क्स आहेत, आहे की नाही. तर हे दोन्ही धडे करायचे व्यवस्थित, कारण 8-8 मार्काला या ठिकाणी तुम्ही त्याचे लिहू शकता व्यवस्थित केलं तर. तिसरा आणि चौथा धडा याच्यात काहीच डिलीट झालेलं नाही आहे ना, पूर्णच आहे तो सिलेबसमध्ये. इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन 4 मार्क्स आहेत याला मिनिमम. कमीत कमी 4 मार्काचे प्रश्न येतील, जास्तीत जास्त 6 मार्काचे. चौथा धडा आहे मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स. हा सुद्धा पूर्ण धडा आहे, याच्यात पण काही डिलेशन नाही आहे. 4 मार्कासाठी आहे हा मिनिमम आणि मॅक्झिमम 6 मार्कासाठी आहे. हां, तर हे महत्त्वाचं लक्षात घ्या बघा. हा जो 5वा धडा आहे की नाही, ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ, तर या ठिकाणी मी स्टार करून ठेवलेला आहे. स्टार मी याच्यासाठी केलेला आहे की बघा, या धड्यातला बराचसा सिलेबस की नाही डिलीट झालेला आहे, म्हणजे कमी झालेल्या परीक्षेला. आणि जो काही उर्वरित सिलेबस आहे तो तुम्ही व्यवस्थित करा. कारण काय झालं माहिती का, याला जे 4 मार्क आणि 6 मार्क दिलेले आहेत मिनिमम आणि मॅक्झिमम, तर मार्कांमध्ये कुठेही कमी केलेले नाही आहे त्यांनी. सिलेबस कमी झाला बरोबर आहे, त्याचे बरेचसे आर्टिकल या ठिकाणी कमी झालेले आहेत, पण मार्क मात्र कमी झालेले नाही. म्हणून जो काही थोडाफार सिलेबस आहे या धड्याचा, तो जर तुम्ही कंप्लीट व्यवस्थित स्टडी केला तर 6 मार्काचं तुम्ही 70 पैकी 6 मार्क या धड्यावर लिहू शकता बघा, है ना. म्हणून ना म्हणजे माझं असं वैयक्तिक मत पडतं की ज्या प्रकरणातील बहुतांश पार्ट जो डिलीट झालेला आहे, म्हणजे तो सिलेबस या परीक्षेपुरत्या 2020च्या परीक्षेपुरतं सांगते मी, त्या परीक्षेला तो सिलेबस कॅन्सल झालेला आहे की नाही. तर राहिलेला जो सिलेबस आहे तो जो व्यवस्थित केला तुम्ही, तर तुम्ही जास्तीत जास्त मार्क या धड्यावर मिळवू शकता. आलं लक्षात. त्यानंतर बघा, हे 3 धडे लक्षातच ठेवा. 5वा, 6वा आणि 7वा. हा 6वा धडा आहे की नाही, प्लॅन्ट वॉटर रिलेशन. भरपूर पोर्शन याच्यातला कॅन्सल झालेला आहे, कट झालेला आहे, डिलीट झालेला आहे, पण मार्क मात्र तेवढेच आहेत. 5 आणि 7 मार्क बघा. सिलेबस खूप छोटा आणि 7 मार्क त्याला तुम्हाला मिळू शकतात परीक्षेला. म्हणून हा धडा पण व्यवस्थित करा. त्यानंतर प्लॅन्ट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन, याच्यातला पण बहुतांश पोर्शन डिलीट झालेला आहे, अगदी थोडासा पोर्शन राहिलेला, म्हणून याला पण मी स्टार करून ठेवलेलं आहे. तर 5वा, 6वा, 7वा धडा व्यवस्थित करा. याला पण 5 आणि तुम्ही टोटल स्टडी केला व्यवस्थित तर याला सुद्धा 7 मार्क तुम्हाला मिळू शकतात. लक्षात आले का तुमच्या? बघा मग आता 5वा, 6वा, 7वा धडा, या 3 धड्यांची बेरीज केली ना आपण, 6, 7, 7, 20 मार्काचं या 3च धड्यावर तुम्ही लिहू शकता. 70 पैकी 20 मार्क. लक्षात आलं ना, हे ते तुम्ही लिहू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये त्याची स्टडी करणं मात्र आवश्यक आहे. हां. त्यानंतर 8वा आणि 9वा धडा हे तर आहेतच महत्त्वाचे. अगदी थोडा पोर्शन याच्यातला कॅन्सल झालेला आहे. रेस्पिरेशन आणि कंट्रोल कोऑर्डिनेशन हे महत्त्वाचं आहे ते चॅप्टर. तर हे करा. भरपूर मार्क आहे बघा याला पण. रेस्पिरेशन आणि सर्क्युलेशनला तुम्ही जर टोटल स्टडी केली ना
मॅक्झिमम तुम्ही 10 मार्काचं सोडू शकता पहा एकाच चॅप्टरवर. हा रेस्पिरेशन चॅप्टर आणि सर्क्युलेशनमध्ये 10 मार्काचं तुम्ही लिहू शकता. कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन जो सध्या शिकवत आहोत आपण तो धडा, तर याला 11 मार्क आहेत बघा, लक्षात घ्या. आलं लक्षात तुम्हाला? तर हा जर व्यवस्थित धडा केला ब्रेनचा तुम्ही है ना, तर याला 11 मार्काचं तुम्ही मॅक्झिमम लिहू शकता आणि 8 मार्क मिनिमम आहेत या धड्याला है ना. त्यानंतर हा 10वा धडा आहे ह्युमन हेल्थ अँड डिसीज. याच्यातलं सुद्धा काहीच मटेरियल डिलीट झालेलं नाही पहा. हा ना, हा काहीच डिलीट नाही झालेलं मटेरियल, पण मिनिमम 3 मार्क आहेत याला, मॅक्झिमम 4 मार्क आहेत. तर हे तुमच्या मतावर सोडते मी. 11वा धडा आहे. तर इथं पण मी स्टार केलेले लक्षात घ्या. हा धडा पण आहे ना, याच्यात बरंचसं सिलेबस डिलीट झालेलं आहे. हां, बरंचसं डिलीट झालेलं बघा. परंतु मार्क याला मॅक्झिमम 6 मार्काचे प्रश्न येऊ शकतात परीक्षेला आणि मिनिमम 4 मार्काचे करू शकता तुम्ही. हा धडा व्यवस्थित जर केला की नाही 6 मार्क मिळू शकतात. म्हणजे सिलेबस कमी आहे की नाही, व्यवस्थित करून घ्यायचा. बायोटेक्नॉलॉजी हा धडा, याच्यातून काहीच डिलीट झालेलं नाही आहे. हां, बायोटेक्नॉलॉजी धड्यात काहीच डिलीट नाही झालेलं. कमीत कमी 5 मार्क आहे, जास्तीत जास्त 7 मार्क आहेत. 13वा धडा, याच्यातून काहीच डिलीट नाही आहे, पूर्ण धडा आहे हा. ऑर्गॅनिझम अँड पॉप्युलेशन 3 मार्काला आहे, 4 आणि 4 मार्क मॅक्झिमम. आता हे शेवटचे 2 धडे ना, याच्यात इथं पण मी स्टार केलेले बघा, 14वा आणि 15वा इथं स्टार केलेले. तर याच्या इकोसिस्टीम आहे आणि हा बायोडायव्हर्सिटी. ह्या दोन्ही धड्यामधलं सुद्धा एका बराचसा सिलेबस आहे ना कॅन्सल झालेला आहे, डिलीट झालेला आहे. हे शेवटचे 2 धडे बघा, याचा पण विचार करू शकता तुम्ही. 3-3 मार्क आहे दोघांना मिनिमम आणि 4-4 मार्क आहेत त्याचे ऑप्शन्स आहेत. म्हणजे बघा या ठिकाणी नाही का मिनिमम. आता हे टोटल जर केली आपण 70 आहे विदाउट ऑप्शन. 70 मार्काचा क्वेश्चन पेपर राहणार हे अलीकडचे मार्क आणि हे इकडं 98. तसं 98 मार्काची प्रश्नपत्रिका तुमची असणार आहे ऑप्शन्स सहित. आले लक्षात तुम्हाला? तर मला थोडक्यात असं सांगायचं आहे तुम्हाला की ज्या ज्या चॅप्टरमध्ये बराचसा पोर्शन डिलीट झालेला आहे, त्यांनी मार्क कमी नाही केलेले आहेत, तर सिलेबस कमी आणि मार्क जास्त असे चॅप्टर तुम्ही व्यवस्थित करू शकता है ना. तर त्या ठिकाणी बरेचसे मार्क्स जे आहे ना तुमचे त्या ठिकाणी कवर होऊ शकतात. ओके स्टुडंट, तर मला जे वाटलं ते त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एवढं लक्षात ठेवा, हा जो डिलीट झालेला सिलेबस आहे हा फक्त याच वर्षापुरता आहे. हे कोविड-19चं जे वर्ष आहे की नाही, म्हणून या वर्षापुरताच तो डिलीटेड सिलेबस आहे. पुढच्या वर्षी मात्र हा टोटल सिलेबस राहणार आहे पुढच्या वर्षीच्या बॅचला. ओके स्टुडंट, बेस्ट ऑफ लक फॉर युअर स्टडी.